उन्मत्तो मातृदोषेन पितृदोषेन मूर्खता आदातु वंशदोषेन आत्मदोषेन दरिद्रता। मुलं जर उन्मत्त जन्माला आले तर समजावं आईचं पाप आहे। उन्मत्तो मातृदोषेन पितृदोषेन मूर्खता। मुलं जर मूर्ख जन्माला आले तर समजावं बापाचं पाप आहे। मुलं जर दरिद्री जन्माला आले समजावं वंशाचं पाप आहे। आणि मुलं जर कंजूस जन्माला आले तर समजावं स्वतः त्या मुलाचं पाप आहे। आता याच्या उलट ऐका, सुशलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरः औदार्यम वंशपुण्येन आत्मपुण्येन भाग्यवान। मुलं जर शिलवान जन्माला आले तर समजावं आईचं पुण्य आहे। विद्वान जन्माला आले तर समजावं बापाचं पुण्य आहे। उदार जन्माला आले तर समजावं वंशाचं पुण्य आहे। आणि भाग्यवान मुलं जन्माला आले तर समजावं स्वतः त्या मुलाचं पुण्य आहे। आणि असे शिलवान विद्वान उदार भाग्यवान मुलं जेव्हा जन्माला येतात ना त्यांचा हरिक तुम्हाला होतो यात नवल नाही, त्यांचा हरिक देवाला सुद्धा होतो। कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक दयाचा हरिक वाटे देवा हो, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक देवाला वाटतो।